विसवप्रांनी कार पोळ्या उरिल्ल्यो खबरो। डिसेंबराच्या 17 तारखेर पर्ये मतदारसंघात भाजपाचो विजय संकल्प महामेळावो होण्यात तिस्कार जावपाचो आसा। ह्या मेळाव्याक देशाचे संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकार, मुखेलमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकार, उपमुख्यमंत्री फ्रांसिस डिसूजा, आयुष मंत्री श्रीपाद नायक आनी हेर मानेस्त हाजीर आसतले। आरडीएक्स गोवा खातीर पर्येच्यान दिनेश करपे। सरपंच सुशांत पास्ते आणि इतर तशेंच तुमकां खबर आसतली की आज जे आमी हांगा पत्रकार परिशद घेतल्या तेजे कारण उद्देश इतके आहा की येणाऱ्या 17 तारखेक विजय संकल्प महामेळावो आमी आयोजीत केल्लो भारतीय जनता पार्टी। तो आमकां पर्ये मतदारसंघात होंडा तिस्कार बरोबर 4:30 सुरवात जातली आणि ह्या विजय संकल्प मेळाव्याक आमचे देशाचे संरक्षण मंत्री मनोहर भाई पर्रीकर आमकां प्रमुख पावणे म्हणून लाभलेले आहात। तशेंच माननीय लक्ष्मीकांत पार्सेकर सर जे आहात, तशेंच उपमुख्यमंत्री फ्रांसिस डिसूजा, श्रीपाद भाऊ आहात आणि हे सगळे आम्ही जवळपास आता बुधच्या सगळे आम्ही मिटिंग लायल्ले आहात। प्रत्येक पंचायत वायज गावागावांनी वचून आम्ही प्रत्येकाची गाठी भेटी चालू आहात आणि ज्या टायमार वासुदेव प्रभान म्हटले की मिनिमम 6,000 लोकांची आम्ही उपस्थिती लायतले, ते चडय जावं शकता, 7,000 बीन वचूं शकता। सगळ्याच्या अफाट परिश्रमान ज्यांना जमल्यात त्यांची परत नावं घेयना, प्रत्येक कार्यकर्ते जोरान आणि कामाक लागलेले आहात की प्रत्येकाच्या घराघरी वचून कोपरा बैठकी चालू आहात। आमचे एक राउंड प्रत्येक आता पंचायतीने एक राउंड झाला म्हणजे कोपरा बैठकीत। त्या कोपरा बैठकीक आमकां बरो प्रतिसाद लागतो लोकांचो आणि ह्या प्रतिसादा वरसून दिसून येता की ह्या महामेळा विजय संकल्प महामेळ्यात लोकांची भरपूर उपस्थिती आसतली। कारण खास करून ज्यो भारतीय जनता पार्टीने ज्यो स्किमी मांडलेल्यो जेन्ना निवडणुकीक आमी समोर गेल्ले तेन्ना भारतीय जनता पार्टीने लोकां मेरेन स्किमी जो अजेंडा मांडलेलो तो स्किमी सगळ्यो लोकां मेरेन आमी पावयल्ले आहात आणि तेज्यो स्किमीचो सगळो लोक उपयोग घेतात। तसोच नवीन स्कीम DDSSY स्कीम दीनदयाळ स्वस्थ सेवा योजना म्हणून काढल्यात, त्याचा खूप म्हणजे लोकांना फायदा जाता, जो बरो जाता व्यक्तीका फायदा जाता आणि अशो भरपूरशी स्किमी भारतीय जनता पार्टीने राबयल्ल्या आहात आणि त्या स्किमीचो लोकां मेरेन पुराय फायदो जाता आहा। ते सगळ्यो स्किमी लोकांच्या नजरेन धरलेल्या आहात आणि ह्या आमच्या विजय संकल्प मेळाव्याक तेंचो प्रतिसाद उत्कृष्ट प्रतिसाद लागतलो असो हांव आशा बाळगता।